नमस्कार, सुजान संगोपन मध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवरती आपण बाळाची पावसाळ्यात कशी काळजी घ्यावी, लहान मुलांसाठी चविष्ट पौष्टिक रेसिपीज आणि बाळाच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहिलेले आहेत। आज आपण 6 महिन्यापेक्षा मोठ्या मुलांची पावसाळ्यात कशी काळजी घ्यावी म्हणजे मुलं अजिबात आजारी पडणार नाहीत याबद्दल माहिती पाहणार आहोत। सुजन संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। नवनवीन पॅरेंट्स सोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया। 6 महिन्यानंतर बाळाला आहार चालू केला जातो। ऋतुबदलाबरोबरच बाळाच्या आहारामध्ये देखील अनुकूल असे बदल करावे लागतात, म्हणजे बाळाला घेतलेला आहार पचन होतो आणि हवे ते पौष्टिक पदार्थही मिळतात। शिवाय बाळाला घेतलेल्या आहारामुळे कोणताही त्रास होत नाही। बाळाचा आहार आणि पाणी पावसाळ्यात पचन मंदावलेलं असतं, त्यामुळे आहाराकडे विशेष लक्ष देणं गरजेचं असतं। जास्तीत जास्त पौष्टिक, पाचक आणि ऊर्जा देणारा आहार मुलांना द्या। तसेच पावसाळ्यात पाणी दूषित असतं, त्यामुळे दूषित पाण्यातून होणाऱ्या आजारांचा प्रादुर्भावही दिसून येतो। त्यामुळे मुलांना पाणी देताना व्यवस्थित निर्जंतुकीकरण केलेलंच असावं। लहान मुलांना आहारात पचनास जड, जास्त मसालेदार, तळलेले पदार्थ आणि बाहेरील पदार्थ देणं टाळा। बाहेरील पदार्थ बनवताना व्यवस्थित स्वच्छता, पाणी स्वच्छ वापरलेलं असेलच याची खात्री नसते। तसेच माशांच्या माध्यमातूनही अन्न दूषित होतं। तसेच जास्त तेलकट पदार्थांमुळे घसा खवखवणे, पित्त वाढणे, मसालेदार पदार्थ हे पचनास जड असतात, त्यामुळे पोटाच्या तक्रारी लहान मुलांना जाणवू शकतात। बाळाचा मांसाहार पचनास जड असतो, त्यामुळे कमी प्रमाणात घ्या किंवा सूप बनवून घ्या। पावसाळ्यात मासे खाणे शक्यतो टाळा, कारण हा माशांचा प्रजनन काळ असतो। त्याऐवजी आपण चिकन, मटनचं सूप, अंडे आहारात देऊ शकता। पावसाळ्यात मुलांच्या आहारात नियमित सूप बनवून द्या। सूपमध्ये भरपूर भाज्या खाल्ल्या जातात आणि काही प्रमाणात मुलांना मसालेही जातात। पावसाळ्यात माशांचा प्रादुर्भाव जास्ती असतो। माशांमुळे अन्न दूषित होण्याची शक्यता जास्त असते। अशा दूषित अन्नामुळे बाळाला पचनाचे त्रास होऊ शकतात। काही वेळा हा त्रास जास्ती जाणून विषबाधाही होऊ शकते। त्यामुळे घरी बनवलेलं ताजं, स्वच्छ आणि झाकून ठेवलेला आहार बाळाला द्या। पावसाळ्यात कोणत्याही ऋतूत वस्तू, कपडे, भांडे किंवा बाळाच्या दुधाच्या बाटलीवर अन्न राहिले तर बुरशी खूप लवकर वाढते। त्यामुळे बाळाच्या दुधाची बाटली, कपडे, भांडे स्वच्छ राहतील याकडे लक्ष द्या। पावसाळ्यात कोणतेही मोड आलेली कडधान्य, आंबवलेले अन्नपदार्थ देखील लवकर खराब होतात। त्यामुळे मुलांना असे पदार्थ देताना ते खराब झालेले नाहीत ना याची खात्री करून द्या। बाळाला कोणताही पदार्थ देताना व्यवस्थित स्वच्छ करून शिजवूनच द्या, म्हणजे विषाणूंचा प्रादुर्भाव जास्ती राहणार नाही आणि बाळही आजारी पडणार नाही। पावसाळ्यात कपडे व्यवस्थित सुकले जात नाहीत किंवा ओलसरपणा लवकर कमी होत नाही। अशा ओल्या कपड्यांमुळे मुलांना सर्दी, कफ होऊ शकतो। त्यासोबतच आणखीन एक खूप मोठ्या प्रमाणावर दिसून येणारा त्रास म्हणजे स्किन इन्फेक्शन किंवा फंगल इन्फेक्शनचा असतो। कपडे किंवा घरातील वातावरण व्यवस्थित कोरडं नसेल तर हा त्रास जास्ती दिसतो। त्यामुळे मुलांना कपडे व्यवस्थित सुकलेले आणि घरातील वातावरणही कोरडं राहील याकडे लक्ष द्या। तसेच बाहेरील थंड वातावरण असेल तरी घरात थंड नसेल त्यावेळी बाळाला पूर्ण कपडे घालू नका, कारण जास्ती कपडे जर घातले तर बाळाला घाम येऊन घामोळ्या किंवा स्किन रॅश होऊ शकतात। परंतु बाहेर जाताना किंवा घरामध्ये थंडी असेल अशा वेळी बाळाला पूर्ण कपडे घाला। पूर्ण कपडे घातल्यास बाळाचं डासांपासूनही संरक्षण होतं आणि डेंग्यू, मलेरिया, चिकनगुन्या यासारखे आजार हे जे की डासांमुळे होतात त्यापासूनही संरक्षण येतं। त्यामुळे बाहेर जाताना किंवा घरामध्ये मुलांना पूर्ण कपडे घाला। पावसाळ्यातील थंड वातावरणामुळे मुलांचे शू करण्याचं प्रमाण वाढतं। बाळ जर लहान असेल तर नेहमी कपड्यांमध्ये शू होऊन स्किन रॅश किंवा सर्दी, कफही होऊ शकतो। त्यामुळे प्रत्येक वेळी शू झाल्यानंतर बाळाचे कपडे बदला किंवा बाळाला डायपर वापरणं शक्य असेल तर डायपर वापरा। लहान मुलांना कोणतं डायपर वापरणं योग्य आहे, बाळाला डायपर वापरताना काय काळजी घ्यावी किंवा डायपर रॅश झाले तर ते कसे ट्रीट करावे याबद्दलचे व्हिडिओ चॅनलवरती आपण पाहू शकता। लहान मुलांना डास चावू नये त्यासाठी हे ममाअर्थचं फॅब्रिक रोल ऑन आहे, ते खूप चांगलं आहे। आम्ही आमच्या मुलासाठी हेच वापरतो। हे सगळं नॅचरल इन्ग्रेडियंट्स पासून बनलेलं आहे। शिवाय याचा उग्र वास नाहीये। तुम्हाला जर ते हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून तुम्ही ते मागवून घेऊ शकता। मुलांची मसाज आणि आंघोळ पावसाळ्यात वातावरणातील बदलांमुळे, थंडीमुळे मुलांची हालचाल, खेळणं काही प्रमाणात कमी झालेलं असतं। अशा वेळी मुलांना शरीरातील ऊर्जा, उष्णता वाढवण्यासाठी, भूक व्यवस्थित लागण्यासाठी मसाज देणं खूप फायदेशीर ठरतं। थंडी आहे म्हणून बाळाला मसाज देणं, आंघोळ घालणं टाळू नका।
पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात थंड वातावरणात बाळाला मसाजसाठी ओवा, लसूण, तिळाचं तेल, मोहरीचं तेल आणि अशा उष्ण पदार्थांपासून बनलेलं तेल वापरा. म्हणजे बाळाला सर्दी कफाचा त्रास होत नाही आणि बाळाची त्वचाही तजेलदार राहायला मदत होते. बाळाला आंघोळ घालताना, मसाज करताना आंघोळीनंतर जास्त थंडी किंवा थंड हवा लागणार नाही याची काळजी घ्या. आंघोळीनंतर बाळाला शक्यतो गरम कपडे घालून झोपी घाला. जर अशा प्रकारे आपण बाळाला नियमित मसाज दिला तर बाळाच्या शरीरात ऊर्जा, उष्णता निर्माण होते आणि बाळ कधीही आजारी पडत नाही. थंडीमध्ये बाळाला मालिश कधी, कशा पद्धतीने करावी, बाळासाठी मसाजचं तेल कसं तयार करावं याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ह्या दोन्ही व्हिडिओज पाहू शकता. बाळ जर आईचे दूध घेत असेल तर बाळाला नियमित स्तनपान द्या. आईच्या दुधामध्ये बाळाच्या सर्वांगीण विकासासाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी भरपूर अशी पोषण मूल्य असतात. लहान मुलांना पावसाळ्याच्या किंवा जास्त थंड वातावरणात शक्यतो बाहेर घेऊन जाऊ नका आणि बाहेर घेऊन जाणं गरजेचंच असेल तर बाळाला फुल शर्ट, फुल पॅन्ट, हातमोजे, पायातील सॉक्स, कानटोपी, मास्क घालूनच द्या. म्हणजे शरीराला थंडी लागणार नाही आणि डासही यामुळे चावणार नाहीत. लहान मुलांना पावसात भिजायला, साठलेल्या पाण्यात खेळायला खूप आवडतं. माझ्या मुलाला देखील अशी मस्ती करायला खूप आवडते. पण सतत असे खेळ खेळले तर मुलांना थंडी लागून सर्दी कफ होऊ शकतो. तसेच साठलेल्या पाण्यात खेळल्यामुळे मुलांच्या हातापायांच्या बोटामध्येही जखमा होऊ शकतात. मुलांच्या आनंदासाठी असे खेळ मुलांना खेळू द्या, पण काही नियम लक्षात ठेवूनच. शिवाय सतत असे पावसात भिजल्याने काही त्रास होऊ शकतो हे देखील मुलांना समजून सांगणं गरजेचं असतं. आमच्या मुलाला असं पावसात भिजणं आवडतं, पण ज्यावेळी पाऊस चालू असेल आणि त्यावेळी वातावरण जर जास्त थंड नसेल, हवा नसेल आणि थोडंसं दमट वातावरण, उष्णता असेल, त्याच वेळी आम्ही त्याला पावसात खेळण्यासाठी पाठवतो आणि तेही फक्त काही मिनिटांसाठी. खेळून आल्यानंतर त्याची सगळी कपडे बदलून अंग पूर्ण कोरडं करून त्याला मॉइश्चरायझर लावतो. त्यानंतर लगेच त्याला ताजं बनवलेलं कोणतंही सूप किंवा कोमट अशी खीर खायला देतो आणि नंतर जर त्याला झोप असेल तर तो झोपी जातो किंवा काही वेळ गरम पांघरून घेऊन बसतो. अशामुळे त्याच्या शरीरात कोणत्याही प्रकारे थंडी लागत नाही आणि सर्दी कफही होत नाही. पावसाळ्यात वातावरण थंड असल्याने मुलांच्या त्वचा, ओठांवर देखील परिणाम दिसून येतो. त्वचा कोरडी पडणं, फाटणं असे त्रास जाणवतात. त्यामुळे योग्य ते मॉइश्चरायझर, बॉडी लोशन, क्रीम वापरा. आम्ही आमच्या मुलासाठी जे प्रोडक्ट वापरतो त्या सगळ्या प्रोडक्टच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळू शकतात. तुम्हाला ते प्रोडक्ट हवे असतील तर त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ते मागवून घेऊ शकता. अशा प्रकारे बाळाच्या कपड्यांची, पौष्टिक आहार, शुद्ध पाणी, डासांपासून बचाव, थंड वातावरणातील काळजी, मसाज, आंघोळ या सर्व गोष्टींची विशेष काळजी घेतली तर बाळाला नक्कीच कोणताही त्रास होणार नाही आणि पावसाळ्याचं वातावरण असूनही बाळ अशा वातावरणात आजारी पडणार नाही. आशा आहे आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांचे खेळ कसे असावे, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, लहान मुलांसाठी भरपूर अशा चविष्ट आणि पौष्टिक रेसिपीज, बाळाच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज आपण या चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंट्स सोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. थँक्यू.